तहानेनं व्याकुळ चिमणी जमिनीवर पडली. शेवटचा घटका मोजत असतानाच देवदूत आला धावून. हा व्हिडिओ बघण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सर्वांनी ऐकलं असेल की एखाद्याला पाणी देणं हे खूप पुण्याचं काम आहे. या गोष्टी लोकांनी फक्त ऐकल्या असतील तरी हे काम करणारे अगदी मोजकेच लोक असतील. खऱ्या अर्थाने बघितलं तर अशा लोकांमुळेच पृथ्वीवरून माणुसकी कमी होत चालली आहे. पण सर्वच लोक असे आहेत असं नाही. या कलियुगातही अनेक लोक आपली माणुसकी सोडत नाहीत आणि अशा लोकांमुळेच माणुसकी वाचली आहे. अशाच एका व्यक्तीचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. यंदाच्या कडक उन्हाने सर्व विक्रम मोडीत काढले आहेत. जिकडे पाहावे तिकडे वाढत्या उन्हामुळे नागरिकांची अवस्था बिकट होत चालली आहे. माणूस असो प्राणी असो सर्वजण अस्वस्थ होत आहेत. अशा परिस्थितीत मानवाकडे स्वतःला थंड ठेवण्यासाठी आणि तहान शमवण्यासाठी अनेक मार्ग आहेत. परंतु प्राणी आणि पक्ष्यांकडे दुसरा कोणताही मार्ग नाही. याच कारणामुळे पक्ष्यांचा तहानेने मृत्यू होत असल्याचे अनेकदा दिसून येते. अशा परिस्थितीत आपण त्यांचा आधार बनलं पाहिजे. त्यांच्यासाठी पाण्याची व्यवस्था केली पाहिजे. आता हा व्हिडिओ तुम्हीच बघा जिथे एका व्यक्तीने तहानलेल्या चिमणीला पुन्हा जीवनदान दिले आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की उष्णतेमुळे बेशुद्ध होऊन एक पक्षी जमिनीवर पडला आहे. त्याला पहिल्या नजरेत बघून वाटत होतं की तो आता जगू शकणार नाही. एक व्यक्ती पाण्याची बाटली काढून चिमणीवर ओततो आणि नंतर ते तिला पिण्यासाठी देतो. जणू काही पाण्याचे थेंब तिच्यासाठी अमृताचे काम करत होते आणि ती लगेचच पुन्हा उठली. खऱ्या अर्थाने पाहिलं तर त्या व्यक्तीने मानवतेचा आदर्श घालून एका चिमणीचे प्राण वाचवले आहेत.